नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा मागच्या वेळेस आपण क्ष, ह आणि ळ या दोन अक्षरांची चौदाखडी शिकलेलो होतो. तर आज आपल्याला क्ष आणि ज्ञ या दोन अक्षरांची चौदाखडी शिकवायची आहेत. ही दोन अक्षरे झाली की आपली चौदाखडी पूर्ण संपणार आहे. म्हणजेच तुम्हाला जेवढी मी चौदाखडी शिकवलेली आहे ती तुम्हाला लक्षात असायला हवी आहे, कारण प्रत्येक अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार देऊन त्याचे उच्चार कसे करायचे, ते बोलायचे कसे, ते लिहायचे कसे, ही तुम्हाला आत्ता येणारच आहे. सगळ्यांना येतच असेल, कारण आपली चौदाखडी संपत आलेली आहे. समजा संपलेलीच आहे धरा. क्ष आणि ज्ञ हे शेवटचे दोन अक्षर झाल्यानंतर आपली संपणारच आहे. त्याच्यामुळे मी अशी अपेक्षा करतो की तुम्हा सर्वांना ही चौदाखडी पूर्णपणे लिहिता आणि बोलता येत असणार आहे. तर आपण आपल्या चौदाखडीकडे वळूयात. क्ष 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 क्षला कानाक्षा, क्ष क्षला पहिली वेलांटी क्षी, क्ष क्षला दुसरी वेलांटी क्षी, क्ष क्षला पहिला उकार क्षू, क्ष क्षला दुसरा उकार क्षू, क्ष क्षला एक मात्रा क्षे, क्ष क्षच्या डोक्यावर अर्धा चंद्रକ୍ଷା, क्ष क्षला दोन मात्रा क्षाई, क्ष क्षला काना आणि एक मात्रा क्षो, क्ष क्षला काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र क्षवा, क्ष क्षला काना आणि एक दोन मात्रा क्षौ, क्ष क्षला विसर्ग क्षण, क्ष क्षला अनुस्वार क्षण, क्ष क्षला विसर्ग क्षहा. पुन्हा बघूयात. क्ष क्ष क्षला कानाक्षा, क्ष क्षला पहिली वेलांटी क्षी, क्ष क्षला दुसरी वेलांटी क्षी, क्ष क्षला पहिला उकार क्षू, क्ष क्षला दुसरा उकार क्षू, क्ष क्षला एक मात्रा क्षे, क्ष क्षला डोक्यावर अर्धा चंद्रକ୍ଷା, क्ष क्षला दोन मात्रा क्षय, क्ष क्षला काना आणि एक मात्रा क्षो, क्ष क्षला काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र क्षवा, क्ष क्षला काना आणि दोन मात्रा क्षौ, क्ष क्षच्या डोक्यावर अनुस्वार क्षण, क्षला विसर्ग क्षहा. क्षक्षा क्षी क्षी क्षू क्षू क्षे क्ष्या क्षाई क्षो क्ष्वा क्षौ क्षम क्षहा. आता शेवटचा अक्षर आहे आपला क्ष झाल्यानंतर ज्ञानेश्वरातला ज्ञ, ज्ञानीतला ज्ञ, ज्ञ ज्ञ ज्ञला काना ज्ञा, ज्ञ ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी, ज्ञ ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी, ज्ञ ज्ञला पहिला उकार ज्ञू, ज्ञ ज्ञला दुसरा उकार ज्ञू, ज्ञ ज्ञला एक मात्रा ज्ञे, ज्ञ ज्ञच्या डोक्यावर अर्धा चंद्र ज्ञा, ज्ञ ज्ञला दोन मात्रा ज्ञाई, ज्ञ ज्ञला काना आणि एक मात्रा ज्ञो, ज्ञ ज्ञला काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र ज्ञ्या, ज्ञ ज्ञला काना आणि दोन मात्रा ज्ञौ, ज्ञवर अनुस्वार ज्ञन, ज्ञला विसर्ग ज्ञहा. पुन्हा बघूयात आपण. ज्ञ ज्ञला काना ज्ञा, ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी, ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी, ज्ञला पहिला उकार ज्ञू, ज्ञला दुसरा उकार ज्ञू, ज्ञला एक मात्रा ज्ञे, ज्ञच्या डोक्यावर अर्धा चंद्र ज्ञा, ज्ञला दोन मात्रा ज्ञाई, ज्ञला काना आणि डोक्यावर एक मात्रा ज्ञो, ज्ञला काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र ज्ञा, ज्ञ ज्ञला काना आणि दोन मात्रा ज्ञाऊ, ज्ञच्या डोक्यावर अनुस्वार ज्ञन, ज्ञला विसर्ग ज्ञहा. बघा आपण दोन्ही अक्षर घेऊयात. क्षक्षा क्षी क्षी क्षू क्षू क्षेକ୍ଷା क्षै क्षो क्ष्वा क्षौ क्षम क्षहा. ज्ञ ज्ञा ज्ञी ज्ञी ज्ञू ज्ञू ज्ञे ज्ञा ज्ञै ज्ञो ज्ञ्वा ज्ञौ ज्ञम ज्ञहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण क पासनं चौदाखडी शिकलो. बघा, क पासनं क ख ग घ ही सगळी चौदाखडी शिकलेलो आहोत. आणि पुढच्या पेजवर न पासनं न प फ ब पासनं आपण क्षज्ञ ज्ञपर्यंत चौदाखडी शिकलेलो आहेत. आणि ही चौदाखडी तुम्हा सर्वांना लिहिता आणि वाचता आला पाहिजे, कारण एक दिवस मी तुमची आता या चौदाखडीवर एक छोटीशी टेस्ट घेणार आहे. आणि या टेस्टमध्ये तुम्हाला चौदाखडी येते की नाही ते मी बघणार आहे. ही चौदाखडी आजचीच शिकलेलो आपण दोन अक्षर हे तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये 2 टाईम लिहावयाचे आहेत. थँक्यू.